बाय तुम्हीच दिसायले. हां तुमच्या याच्यात घ्या मग. आला का? चालू करू. नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, हिंगोली जिल्हा सेंद्रिय शेती मार्गदर्शक तथा वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं आज आपण बोथी शिवारामध्ये ज्यांच्या शेतामध्ये आलेले आहोत त्या शेतकऱ्यासोबत या ठिकाणी कापसाच्या बाबतीमध्ये आपण संवाद या ठिकाणी साधणार आहोत. दादा रामराम. राम राम. आपलं नाव सांगा सगळं. मारुती विठ्ठलराव डुकरे. मारुती विठ्ठलराव डुकरे, राहणार बोथी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या शेतामध्ये आपण लाईव्ह आले बघा. सेंद्रिय शेतीच्या माध्यमामधून ज्यांनी हा प्लॉट या ठिकाणी लागवड केलेली आहे, एकदम चांगल्या पद्धतीचा प्लॉट त्यांच्या शेतामध्ये आलेला आहे बघा. या पिकासाठी जे काही आपण त्यांना औषधं दिलेले होते ते औषधं म्हणजे दशपर्णी अर्का असेल, जीवा अमृत असेल, उंबर अर्का असेल, बेल अर्का असेल, त्याच्यानंतर लमिता असेल, अशा NPK असेल, अशा पद्धतीनं त्यांना हे बायोमिक्सचं औषध आपण या ठिकाणी तयार करून दिलं आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये नंबर 1ची ड्रिचिंग आणि फवारणी करून चांगल्या पद्धतीचं पीक त्यांनी त्यांच्या शेतामध्ये घेतलेलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आपण सुद्धा कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न मिळवण्याच्या हेतूनं अशी जरी आपण शेती केली तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. एकंदरीत आता हे जर पीक पाहिलं तर हे पीक जवळपास 2 ते 2.25 महिन्याचं पीक आहे. बघू शकता आपण या ठिकाणी जवळपास 7 ते 8 फुटवे या ठिकाणी या कापसाला झालेले आहेत आणि त्याचबरोबर पातं फुलं जरी आपण याची या ठिकाणी बघितलं तर जवळपास 18 ते 22 पातं या ठिकाणी या कापसाला आहे. काका, हे जे काही तुमचं उत्पन्न तुमच्या शेतामध्ये आलेलं आहे, या सध्याच्या पोझिशनला जरी पाहिलं तर उत्पन्न समाधानकारक आहे की नाही? आहे. हे पीक चांगल्या पद्धतीचं आहे. हो. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही हे जे काही कमी खर्चामध्ये या ठिकाणी कापसाला संगोपन केलेले आहे, कापसाची निगा केलेली आहे, निश्चितच तुमचा या ठिकाणी पैसा वाचला. म्हणजे पैशामध्ये काही बचत झाली की नाही? पैशामध्ये झाली का? अच्छा, म्हणजे पैशामध्येही बचत झाली आणि चांगल्या पद्धतीचं पीक तुमच्यामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी 100% समाधानी आहात. हो. वा, 100% समाधानी आहात. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आपण जर सेंद्रिय शेतीच्या माध्यमामधून अशी जरी शेती केली आणि आपल्या उत्पन्नामध्ये जर वाढ पाडून घेतली तर निश्चित आपला पैसा या ठिकाणी कमी होईल, जेणेकरून तोच पैसा आपल्या मुलाबाळाला उपयोगासाठी चांगला येईल आणि या जमिनीचं सुद्धा संगोपन चांगल्या प्रकारे होईल. का तर केमिकल खतामुळं, केमिकल औषधामुळं आपली ही जमिनीचा पोत बिघडत चाललेला आहे. तो बिघडणारा पोतही या ठिकाणी वाचल आणि चांगल्या पद्धतीची सुपीक जमीनही होईल. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी अशी शेती करावी हीच माझी या ठिकाणी विनंती आहे. आग्रहस्था आवर्जून या ठिकाणी आज या परिसरामध्ये जे काही कृषीचं सहाय्य या ठिकाणी करतात म्हणून कृषीचे अधिकारी या ठिकाणी सुद्धा उपलब्ध आहेत. सर राम, आपलं सर्व या ठिकाणी नाव सांगा. मी फोले अंबादास विठ्ठलराव, कृषी सहाय्यक आहे इथल्या गावामध्ये आणि मी शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो इथल्या गावामध्ये. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर कृषीच्या सहाय्यानं सुद्धा दादांनी चांगल्या पद्धतीचं माहिती प्रदर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमामधून चांगल्या पद्धतीचं पीक या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी अशी शेती करावी हीच मला या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. ओके, चलो, झाला एक व्हिडिओ आज अपलोड